हांव डॉक्टर प्रमोद पांडुरंग सावंत देवाचो सपूत घेता की कायद्या करवी स्थापीत जाल्ल्या अशा भारतीय संविधाना विशीं हांव खरेली श्रद्धा आनी निश्ठा बाळगितलो। हांव भारताची सार्वभौमताय आनी एकात्मताय उन्नत राखतलो। हांव गोंय राज्याचो मुख्यमंत्री म्हणून म्हाजी काम निश्ठेन आनी शुद्ध बुद्धीन निभयतलो आनी संविधान आनी कायदो हाच्या प्रमाणे सगळ्या तराच्या लोकांक हांव दिटायेन आनी भेदभावा बगर तशेंच कोणाचेच संबंदी मोयपास अथवा दुस्वास बाळगिनासतना न्याय वागणूक दितलो। हांव डॉक्टर प्रमोद पांडुरंग सावंत देवाचो सपूत घेता की गोंय राज्याचो मुख्यमंत्री म्हणून ह्या विचारा खातीर हाडलेले अथवा म्हाका कळटले अशें कसलेय गजाल आसूं मुख्यमंत्री म्हणून म्हाजी काम यथायोगी निभावपा खातीर गरजेचे आसा तितले सोडल्यार हांव ह्या खेरीज व्यक्तीक अथवा व्यक्तिकांक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळोवचो ना वा ताजे लागीं उक्तो करचो ना। मोठे नेते आहेत त्याच्यामुळे ते राजकारणात येऊ शकलो। त्यांनी केलेलं काम गोव्याला त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या एवढं काम मला करू शकेल, मला जमू शकेल असं मी म्हणत नाही, पण माझा नक्की प्रयत्न असेल की त्यांच्यासारखं काम करावं आणि त्या निमित्तानं त्यांच्या या पद्धतीने गोव्याचा विकास त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट या दोन्ही गोष्टीच्या माध्यमातून केलेला आहे। तसाच विकास करण्यासाठी मला बाकी माझे अलायन्स पार्टनर आहेत त्यांची सगळ्यांची साथ आणि अपक्ष आहेत त्या सगळ्यांची साथ मला लाभेल। नक्कीच गोवेकर ही साथ मला देतील आणि जी मेसेज आमचे माजी मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रीकर शेवटी देऊन गेलेले आहेत, विच इज बी पॉझिटिव्ह फॉर ऑल द पीपल स्टेट ऑफ गोवा।